टेलिव्हिजन मी ॲक्च्युली इट वॉज बाय चान्स. मी खरं झेवियर्समध्ये होती ॲडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंग. आफ्टर ग्रॅज्युएशन आय डेड ॲडव्हर्टायझिंग माय मार्केटिंग इन झेवियर्स. आणि त्याच्यानंतर असं तेव्हा सॅटेलाईट टेलिव्हिजन नुकताच आला होता, 92 लाँच झाला इंडियात. आणि 93 आय वॉज लुकिंग फॉर अ जॉब की आता मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंग केलं आता पुढे काय. तर वर्ली हा एरिया जो आहे तशात मॅक्झिमम ॲड एजन्सीज वर्लीमध्ये आहेत. सो आय वॉज ड्रॉपिंग माय रेझ्युमेज म्हणजे ॲम्बियन्समध्ये आणि रिडिफ्युजनमध्ये वगैरे जात होती. आणि तेव्हा माझ्या फ्रेंडनी सांगितलं एक कुणाल कोहली म्हणून एक डिरेक्टर आहे झी टी व्हीमध्ये आणि ही इज लुकिंग फॉर अ असिस्टंट. सो आय सेड टी व्ही नाही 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 टी व्ही वगैरे मला नाही करायचं, मला ॲडव्हर्टायझिंग करायचं आहे कॉपी रायटिंग. पण ते म्हणाले इट्स अ इंटरेस्टिंग जॉब, वाय डोंट यू जस्ट गो अँड मीट हिम. म्हणून मी असं बाय चान्स झीमध्ये वर्लीमध्ये होती म्हणून मी झी टी व्ही त्यांचं ऑफिस आता इथेच आहे. सो आय ड्रॉप्ड इन अँड आय मेट कुणाल आणि ही सेम वी आर लुकिंग फॉर अ असिस्टंट डिरेक्टर फॉर लक्स क्या सीन आहे. सो आय सेड एवढं काही इंटरेस्टिंग वाटत नाही आहे, आय एम नॉट शुअर आय वॉन्ट टू डू इट. बट देन आय मेट अ लॉट ऑफ फ्रेंड्स इन झी अँड दिस इज अ व्हेरी इंटरेस्टिंग जॉब. तेव्हा ॲक्च्युली नोबडी न्यू एनिथिंग मच ऑफ टी व्ही कारण टी व्ही दूरदर्शनशिवाय आपल्याकडे काय दुसरं होतंच काहीच नव्हतं. सो दे वॉज नो लाईक आता यू कॅन यू नो पीपल नो की टी व्हीच्या मागे काय काय वॉट आर द प्रोडक्शन्स वॉट आर टी आर पीज हे सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा तर काहीच माहिती नव्हतं. सो दॅट्स हॅव आय स्टार्टेड बाय चान्स अँड आय जॉईन झी टी व्ही इन 93. सो आता या वर्षी ॲक्च्युली मला 20 झाली आणि दॅट्स हाव आय स्टार्ट माय करिअर जस्ट बाय चान्स. आय वॉन्टेड आय वॉज व्हेरी क्लिअर आय वॉन्टेड टू डू बी अ कॉपी रायटर अँड ॲडव्हर्टायझिंग. सो इट्स थँक्स टू झी टी व्ही अँड कुणाल कोहली. पण झीमध्ये गेल्यानंतर कधी परत वाटलं का की अरे मी इथे कुठे आले आणि आपण परत ॲडव्हर्टायझिंगला जायला पाहिजे कारण कॉपी रायटिंग हे इटसेल्फ हे खूप क्रिएटिव्ह फील्ड आहे. तर कुठेतरी स्वतःच्या क्रिएटिव्हिटीला एक चॅलेंज म्हणून तिकडे परत परतावं असं वाटलं नाही का? नाही ऍक्च्युली झी वॉज ऑल्सो लर्निंग, वी वर ऑल लर्निंग. म्हणजे इव्हन आय वुड से कुणाल वॉज ऑल्सो लर्निंग. सो असं नाही की एव्हरी वन न्यू वॉट दे वॉन्टेड, वी वर ऑल्सो डिस्कवरिंग पीपल. अँड टुडे वेन आय लुक बॅक मला असं अजिबात वाटत नाही की इफ आय डन ॲडव्हर्टायझिंग आय वुड इट वुड हॅव बीन बेटर, नॉट इव्हन वन्स. कारण आय ग्रू विथ द टेलिव्हिजन कल्चर अँड जे आपल्याला ऑडियन्सची माहिती कळते विथ टी व्ही बिकॉज एव्हरी डे काही ना काही होतं अँड यू कॅन्ट प्रेडिक्ट इट. लाईक फिल्ममध्ये एकदा ती फिल्म झाली की यू नो यू जस्ट हॅव टू वेट फॉर ऑडियन्स रिस्पॉन्स. हे एव्हरी डे प्रोसेस आहे, एव्हरी हाफ आवर प्रोसेस आहे. एव्हरी प्रोग्राम इज हाफ अन आवर आणि ते हाफ अन आवर अगदी ताबडतोब रिस्पॉन्स मिळतो. जसं मला आठवतं बालिका वधूमध्ये एक सीन होता जेव्हा आम्ही एका इन द फर्स्ट 3-4 तुम्हाला आठवतं की नाही माहिती नाही पण वी हॅड द पॉप्युलर एवढे झाले होते कॅरेक्टर्स की वी किल्ड वन यंग बॉय. सुगना म्हणून जी होती जी आनंदजी जग्याची बहीण असते तिच्या नवऱ्याला आम्ही वी शोड हिम डेड. आणि मी ऑफिसमध्ये होती 8:30 जे फोन ऑफिसमध्ये सुरू झाले आणि एवढे आम्हाला अब्यूज केलं लोकांनी फोन करून करून शेवटी मी म्हणाले जस्ट पुट द फोन ऑफ आता आता आय कांट टेक इट एनी मोर. आणि मग एवढी घाबरले मी आता मी काय केलं म्हणून आता आय वॉज थिंकिंग गेला हा शो डुबला अँड टुमॉरो नोबडी इज गोन वॉच. पण नेक्स्ट डे ऑडियन्सची मेंटॅलिटी अशी असते की दे अब्यूज पण नेक्स्ट डे इज एपिसोड जिथे तो ॲक्च्युली मरतो दॅट वॉज द हायएस्ट एवर. सो एव्हरी डे इज अ लर्निंग प्रोसेस. म्हणजे वन डे बिफोर आय थॉट गेला हा शो गेला आता मला बंद करावा लागेल आणि नेक्स्ट डे वॉज अ हायएस्ट एवर. अश्विनी तू म्हणालीस जसं तुला आता 20 पूर्ण होत आहेत 93 to 2013. 91 आसपास वगैरे आपल्याकडे एल पी जी हा प्रोग्राम आला, लिबरलायझेशन प्रायव्हेटायझेशन ग्लोबलायझेशन आणि त्याच्यानंतर एकदम केबल चॅनल यायला सुरुवात झाली. झीची सुरुवात पण तिकडेच होती आणि आता आपण एका अशा टप्प्यावर आहोत की आता डिजिटायझेशन होत आहे. तर हा सगळा 20 स्पॅन तू कसा बघतेस की एक टेलिव्हिजन इंडस्ट्रीची ग्रोथ म्हणून आणि एक एंटरटेनमेंट इंडस्ट्री म्हणून तू कसा बघतेस? आय थिंक टेलिव्हिजन वॉज रिस्पॉन्सिबल फॉर द होल चेंजिंग सोसायटी ऑल्सो. म्हणजे शोजचा एवढा इम्पॅक्ट होतो लोकांवर आणि ऑडियन्सवर. आय थिंक दॅट लाईफस्टाईल्स चेंज, लोक कॉस्ट्युम्स बघतात, सगळं टी व्हीवरनं आपल्याला मिळतं. पिक्चर्स हे खरं आहे पण पिक्चर्स इज मोर ॲस्पिरेशनल, टेलिव्हिजन इज मोर आयडेंटिफायबल. म्हणजे पिक्चर्स आपण एक हिरो बघतो वी फील हे हिरोच्या लाईफमध्ये होतं. टी व्हीमध्ये आपण एक पात्र बघतो वी फील की हे आपल्या लाईफ आहे. सो इट्स व्हेरी डिफरंट. सो आय थिंक टेलिव्हिजन नॉट ओनली चेंज्ड ॲज टेलिव्हिजन मीडियम पण सोसायटीवर इंडियाचा अख्खा आय थिंक लाईफस्टाईल बदलेल सॅटेलाईट टेलिव्हिजनने.